तर भाऊनो आज आपण एकदम नवीन काहीतरी विषय हार्ड शिकणार आहे. तर जर पाहिलं तर आज आपण फोटोशॉपचं ट्युटोरियल केलंय. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून कळलं असेल की आजचा व्हिडिओ कुठल्या विषयावर आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा जो विषय आहे की नेतृत्व शिकायला एकदम मजा येणार आहे. आणि मी ज्या काही म्हणजे जी काही मी प्रोसेस सांगणार आहे, जसं की आज मी शिकवणार आहे ऑइल पेंट इफेक्ट कसा मारायचा, ओके, आणि बारीक बेसिक गोष्टी असतात जसं की ऑइल पेंट इफेक्टच नाही, बाकी दुसरं पण इफेक्ट ते बसू शकते तिथं, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे फोटोशॉपमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिझायनरला जसं की बड्डे बॅनर आला म्हणजे त्यात ऑइल पेंट इफेक्ट किंवा कुठला तरी क्लॅरिटी इफेक्ट किंवा अन्य फोटो म्हणजे एकदम ॲडजस्टमेंट ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. तर ते आज आपण संपूर्ण क्लिअर करणार आहे. तर भाऊन ह्यावर ट्युटोरियल आलं तर पण ह्यात मी संपूर्ण डीपमध्ये आणि डिटेल्समध्ये सगळी माहिती देणार आहे. जसं की तुम्हाला जर म्हणजे व्हॉट्सअपला ते म्हणजे एकदम ब्लर असं फोटो आलं जसं की फोनवर काढलेलं किंवा स्क्रीनशॉटचं त्यांनी टाकलं कोणतं फोटो, तर त्याला एकदम शार्प कसं करायचं, त्याला इफेक्ट कसा मारायचा संपूर्ण मी सांगणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅमेरॉचा मी प्रीसेट दिला आहे, तर ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तिथं लिंक आहे, तर तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकताय. पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्येच आहे, तर पासवर्ड टाकला तर इझिली ते एक्स्ट्रॅक्ट होईल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं तुम्ही आता स्क्रीनवर जो फोटो दिसाला आहे की नाही तुम्हाला, तर तसा आपण एकदम खतरनाक ऑइल पेंट इफेक्ट मारणार. जसं की तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला सगळं बॅनर बघितलं असला किंवा अन्य कुठलाही डिझायनर असला, तर त्याचं म्हणजे जे ऑइल पेंट इफेक्ट असेल किंवा कोणताही वेगळा इफेक्ट असेल, तर तो कसा मारतात काय मारतात ते मी तुम्हाला संपूर्ण इझिली सांगणार आहे, ओके. तर पहिल्यांदा मी आता हे फोटोशॉप ओपन करून घेतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ज्या काही स्टेप्स सांगणार आहे की नाही, तर त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि त्यात तुम्ही लक्षपूर्वक बघा. जसं की जे मोबाईल डिझायनर हे व्हिडिओ बघायला तर त्यांनी पण हे व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, नक्कीच तुमच्या एकदम महत्त्वाचा आहे. कारण का ह्या पण स्टेप आपण मोबाईलमध्ये करू शकतो, जसं की आपलं फोटोपे असेल किंवा लाईटरूम असेल ह्या इथं होऊ शकतात. तर असं तुम्हाला इंटरफेस दिसेल फोटोशॉपमध्ये आल्यानंतर. तर पहिल्यांदा मी काय करतो की आपली जी साईज आहे की नाही तर ती सिम्पलीरित्या घेतो. तर मी इथं कॅनव्हस अप्लाय आहे की नाही, तर ती इथं अप्लाय करतो. जसं की विड्थ मी 7 ठेवल्या, त्यानंतर हाईट मी 5 ठेवल्या आणि रिझोल्यूशन 300 ठेवले. इथं तुम्ही पुढं बघायला येईल. तर मी क्रिएट करतो, तर हे मोठा कॅनव्हस असा येईल, तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये दिसावं यासाठी मी असं केले. तर ह्यावर मी माझं म्हणजे रॉ फोटो ॲडजस्ट करणार आहे, जसं की तो एकदम फुटलेला फोटो आहे, ओके. तर म्हणजे एकदम जरा कॅमेरा हल्ल्यामुळे तो जरा आता हे फुटलेला आहे. आता ह्यो फोटो मी तर म्हणजे ॲडजस्ट करणार आहे. जसं की तुम्ही स्क्रीनला बघितलेला तो ह्योच फोटो आहे. तर ह्यो आता कसा मी ॲडजस्ट करतो ते तुम्हाला सांगतो. तो फक्त मी अर्धाच फोटो घेतो, तुम्हाला म्हणजे कळलं की बाबा आपण काय काय करणार आहे, कुठं कुठं इफेक्ट बसला आहे, ओके. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यो जरागोच फुटला आहे माझ्या म्हणजे माझ्या मतीनं, ओके. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला फुटलेला त्यांनी फोटो आला तर त्याला कसं ॲडजस्ट करायचं, परत कसं काय करायचं. तुम्ही जेव्हा संपूर्ण बॅनर एडिटिंग करणार असता, जसं की बड्डे बॅनर असेल किंवा अन्य कोणताही बॅनर असेल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला साईज असत्या. तर लई कसं होतं आहे, एकदा कधी फोकस जो असते कॅनव्हसचा, जसं की आज तुम्हाला कुठली तरी ऑर्डर आली, जसं की 3x4 बॅनर आला, कुठलाही म्हणजे कुठलीही रॅन्डम साईज असली, तर कसं होतं आहे त्यात म्हणजे जे फोकस असतो तर ते निघून जातो बॅनरवरचा. आणि जेव्हा आपण इंस्टाग्रामला टाकलं किंवा जेव्हा कस्टमरला टाकलं तर ते नीट दिसत नाही, जोपर्यंत आपण झूम करत नाही की तो पण नीट दिसत नाही. तर ते एक काळजी घ्यायला लागत्या. तर ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ओके. तर मी बारीक सारीक गोष्टी तुम्हाला सगळ्या समजून सांगतो. जसं की आता हे सिम्पल एकदम रॉ फोटो आहे, ह्याला मी अजिबात काही एडिट बिडिट केलेलं नाही, ओके. तर आता ह्याला कसं काय करायचं, फेस इफेक्ट महत्त्वाचा आहे, हेअर म्हणजे जे केसांचा इफेक्ट आहे तो महत्त्वाचा आहे, परत दाढी मिशा, परत जे काही आपलं ड्रेस ते नाही, तर ते सगळं सगळ्या गोष्टींकडे बघून आपला कलर इफेक्ट मारायचा असतो, कलर कॉम्बिनेशन करायचं असते, सगळं मी तुम्हाला समजून डिटेल्समध्ये सांगतो. आणि असा व्हिडिओ बघून अजून यूट्यूबवर कोणीही टाकला नाही, आपण सगळं फोटोशॉपमधलं पण सांगत असतो आणि मोबाईलमधलं पण सांगत असतो. तर त्यासाठी या चॅनलला जे कोण नवीन आहेत तर त्यांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त करून या व्हिडिओला लाईक करा, त्यामुळे आपली ह्या व्हिडिओची रीच लई जणांच्याकडे जाईल आणि ते नक्कीच ह्या व्हिडिओला बघतील. तर आता असा इंटरफेस आहे. तरी तू तुम्हाला खाली हिलिंगचं ऑप्शन दिसेल, जसं की तुम्ही इथं हिलिंग स्पॉट हे तुम्ही यूज करू शकता आणि तुम्ही इथलं म्हणजे जे काय बारीक सारीक गोष्टी असतील, जसं की म्हणजे डार्क वीग असतील, परत जे काय ॲक्नी बिकनी मोडी बीड असेल, तर ते तुम्ही घालू शकता परफेक्टलीरित्या. तर इथं तुम्ही ॲडजस्ट करू शकता, इथं ब्रशची साईज आणि ते ॲडजस्ट करून तुम्ही घालवा. तर जास्त करून कसा म्हणजे कसा विषय होते, जास्त करून एकेकांच्या तोंडावर मोड्या ते नसतात, तर तो म्हणजे क्लीन कसा करायचा म्हणजे संपूर्ण, तर ते मी तुम्हाला फोटो सांगतोच. तर पहिल्यांदा आपण बेसिक असा इफेक्ट मारून घेऊया, जसं की कॅमेरामध्ये, ओके. तर मी ह्याला कॅमेरामध्ये ओपन करतो. जसं की आता मी फक्त एवढं सिलेक्ट करून घेतो आणि याला मी मारतो मास्क, कारण का हेच आपलं आता एवढं सिलेक्ट झाले आणि याला मी अप्लाय करतो, ओके. तर आता मी हे कॅमेरामध्ये ओपन करतो. तर फिल्टरमध्ये गेल्यावर तुम्हाला कॅमेराचं ऑप्शन दिसेल. तर लई जाण्याच्याकडे कॅमेराचं ऑप्शन नाही भाऊन. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही CC व्हर्जन यूज करा फोटोशॉपचं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे प्लगिन असतं कॅमेराचं, तर ते तुम्ही आपल्या गुगलला भेटू शकता, नाही तर तुमच्या जवळपासच्या मित्राकडे तीन आहे का ते बघून तुम्ही यूज करा. तर लई CSमध्ये तीन अजिबात नसते कॅमेराचं, म्हणजे ते मी तुम्हाला सांगायचं
म्हणाले लई दिवसापासून, पण ते सांगण्यात आलं नाही. पण आता मी सांगितलं तर आता मी सिम्पलरीत्या असं झूम करून घेतले तर तुम्हाला 100% आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्ही जे बघाल आहे व्हिडिओ यूट्यूबचा तर त्यावर दिसत असेल. तर असं तुम्हाला इंटरफेस आला. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा ॲटो करून घ्यायचा. तर पहिल्यांदा भावांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लई जण एकदाच इफेक्ट मारतात कॅमेरामध्ये आणि जिथनं परत त्यांना वाटते की म्हणजे काय इफेक्टच बसला नाही म्हणजे जे दुसरे डिझाईनर मारतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅमेरामध्ये लई दया लागते तेव्हा तो इफेक्ट बसतोय. तर आता मी बारीक सारीक गोष्ट्या सांगतो. जसं की आता एक्सपोजर इथं वाढवले, आता मी ॲटो केलं, ॲटो केल्यावर ते म्हणजे जो पी सी आहे जो कॅमेरा आहे तर त्यात जे सेटअप असेल तर जो ऑटोमॅटिक ते इफेक्ट मारतोय म्हणजे फोटोच्या मनानं. ओके, फोटोवर लाईट कशी आहे तर त्या मनानं ते मारते, त्या मनानं ते ॲडजस्ट करते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आल्याला पहिल्यांदा ॲटो करा. जर तुम्हाला ह्यातलं संपूर्ण ज्ञान असेल जसं की एक्सपोजर, कॉन्ट्रेस्ट, परत हायलाईट, शॅडो, व्हाइटनेस, ब्लॅक, संपूर्ण जर ज्ञान असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं ॲडजस्ट करा. पण जर तुम्हाला काही ज्ञान आहे, तुम्ही फर्स्ट टाईम जर म्हणजे कॅमेरा वापरत असाल तर इथं तुम्ही ॲटोवर जावा. ॲटोवर क्लिक केला तर सिम्पलीरित्या तो इफेक्ट बसेल. तर आता तुम्हाला काय तर जरा विचित्र दिसेल. जसं की आता जर तुम्ही तुमचा फोटो जर डार्क झाला, जास्त ब्लॅक झाला तर काय करायचं, परत जास्त व्हाईटच झाला तर काय करायचं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर जास्त ब्लॅक आणि व्हाईट झालं तर इथं तुम्ही पहिल्यांदा एक्सपोजरकडे वर बघायचं. वरचं म्हणजे पहिलं जे ऑप्शन आहे की नाही, तर ते एक्सपोजरकडे बघायचं आणि तिथं जरा पहिल्यांदा ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करायचा. तर एक्सपोजर म्हणजे सगळ्यात महत्त्वाची लाईट असते. ओके, तर लाईट ही लाईट बघा इथे तुम्ही बघू शकताय. मी ॲडजस्ट केल्यावर जसं की +7 होतं फक्त, ते आता मी +45 केलं, त्यामुळे जरा उगाच आपला फ्रेशनेस पण आला. ओके, तर एक्सपोजर फक्त ॲडजस्ट केलं की नाही परफेक्टरित्या होऊन जाते. बाकी जर व्हायब्रन्स आणि जर सॅच्युरेशन बघितलं तर ते त्याच्या पद्धतीने ॲडजस्ट झालेलं असते. तरी तुम्हाला जर फोटो तुमचा जर जास्त कलर म्हणजे डार्क कलर त्यानं आला असला तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं ॲडजस्ट करा. तर मी जे काय सांगितलं की नाही तर ते नीट लक्सपूर्वक बघा. जरा उगाच ट्युटोरियल मोठं होऊ शकते कारण काही संपूर्ण कॅमेरावर बेसिकच आहे असं म्हणजे समजा. आणि बेसिकवर पण लवकरच आपल्या फोटोशॉपचं ट्युटोरियल येणार आहेत. ओके, तर प्रीसेट बिसेट कसं करायचं तर ते मी पुढं सांगतोच. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं झालं तर त्यानंतर आता मी क्लॅरिटी जरा वाढवतो. तर क्लॅरिटीचं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. संपूर्ण हे लाईटरूमगत वर्क करते पण एकदम प्रोफेशनलरित्या रॉ फोटो इथं एडिट होते. तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आता हे मी जास्त केलं तर 70-76% नेलं. त्यानंतर मी इथं टेक्स्चर जरा वाढवलं. ओके, तर टेक्स्चर वाढवल्यामुळे काय होतं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लई जणांना वाटते की टेक्स्चर वाढवल्यामुळे काहीतरी वेगळाची भेट होते. तर टेक्स्चर वाढवल्यामुळे जी केस आहेत आपली वरची तर त्याच्यात तुम्ही जास्त करून बघितलं असलं व्हाईटनेस पण येतो की नाही. जसं की तुम्ही दुसऱ्यांचं बॅनर बघितलं असलं जसं की डार्क म्हणजे बॅकग्राऊंडवर बॅनर असतात की नाही तर त्या टाईममध्ये. तर आता मी वाढवतो जसं की इथं तुम्ही आता केसांना बघालाय. तर आता मी ओपन करतो. तर आता मी अजून सांगितलं नाही की याला शार्पन कसं करायचं. ओके, जसं की तुम्हाला फुटलेला फोटो आला तर ते कसं ॲडजस्ट करायचं तर ते मी तुम्हाला फोटो सांगतो 100%. तर ते पहिल्यांदा आल्याला करायचं असते तर ते मी केलं नाही. तर असा इफेक्ट होता तर तो असा झाला. ओके, मी फक्त ॲटो केला आणि बारीक सारीक गोष्टी ॲडजस्ट केल्या तुम्ही बघितलायच. तर मी फक्त म्हणजे फेसकडंच लक्ष देऊ दे जास्त करून. आपल्या फेस उठून दिसावा, आपलं शर्ट म्हणजे जे कलर असेल तर ते ॲडजस्ट करू शकतो आपण, पण फेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर ते एवढं झालं. तर त्यानंतर इकडे यायचं तर आता दोन नंबरचे ऑप्शन आहे जसं की हे संपूर्ण ॲडजस्ट करू शकतो आपण इथं. तर हायलाईट, लाईट्स, डार्क आणि शॅडो हे इथं ॲडजस्ट करायचं. ह्याला आपण तुम्ही म्हणजे या रेशलतीने ॲडजस्ट काय अजिबात करत बसू नका खालणी वर्णतीन. फक्त काय हायलाईट शॅडोवर लक्ष द्या. तर इथं तुमचं जर जास्त काय कमी बिमी झालं असलं तर तुम्ही फक्त इथनं हायलाईट आणि शॅडो एवढंच ॲडजस्ट करा. बाकी इथं व्हाईट्स, ब्लॅक्स, कॉन्ट्रेस्ट, बिंट्रेस काय ॲडजस्ट करू नका. ते परफेक्टरित्या ॲटोमध्ये बसलेलं असते. तुम्हाला जर वाटलं तर शॅडो तुम्ही जास्त करून वाढवू शकताय. बाकीचं जे काय ॲडजस्ट करणार आहे तर ते इथं ऑप्शन ह्या ऑप्शनमध्ये ॲडजस्ट करा. जसं की हायलाईट्स जे तुम्ही तोंडावरती हायलाईट्स तुम्ही वाढवू शकताय. तर त्याच पद्धतीने लाईट्स वाढवू शकताय. त्याच पद्धतीने तुम्ही डार्क करू शकताय. त्याचप्रमाणे शॅडो तीन वाढवू शकताय. तुम्ही मायनस करायचं असलं मायनसच करा आणि प्लस करायचं असेल प्लस करा. मी सांगतो म्हणून करू नका, तुमच्या फोटोच्या मनानं करा तुम्ही. तर आता ऑइल पेंट इफेक्ट्स कसा मारायचा तर ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्याला 2-3 कॅमेरा रॉमध्ये यायला लागणार आहे भाऊन. तरी तो तुम्ही शार्पिंगचं ऑप्शन दिसाले तर इथनं बारीकचं असं जे आपला फुटलेला फोटो आहे की नाही तर तो ॲडजस्ट होते. पण परफेक्टलीरित्या ॲडजस्ट कुठनं करायचं तर ते मी तुम्हाला फोटो सांगतोच. तर शार्पिंग आता अमाऊंट, तर अमाऊंट जर आम्ही वाढवल्यावर इथं जर टेक्स्चर एकदम खतरनाक कसं आले. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बारीक सारीक काय इथं करत बसू नका. जसं की जरा मास्किंग वाढवणं असेल तर वाढवू शकताय पण एवढा काय फरक पडत नाही इथं. ओके, फोटोशॉप म्हणजे लाईट कॅमेरामध्ये. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉईज रिडक्शन आहे. तर नॉईज रिडक्शन जर ल्युमिनन्स इफेक्ट जर वाढवला तर तुम्हाला एकदम परफेक्टलीरित्या तुम्हाला जसा पाहिजेल तसा तुम्हाला ऑइल पेंट इफेक्ट दिसून येईल इथं परफेक्टलीरित्या. आता जर इथं तुम्हाला ऑइल पेंट इफेक्ट जास्त दिसायला तुमचं ल्युमिनन्स तुम्हाला कमी करायचं नसलं तर तुम्ही सिम्पलीरित्या इथे येऊन टेक्स्चर वाढवू शकताय. त्यात जरा अजून जरा म्हणजे एकदम क्लॅरिटी येईल. ओके, त्याचबरोबर इथं ल्युमिनन्स, आता ल्युमिनन्स लई जण वाढवून तरी पण जर म्हणजे ऑइल पेंट इफेक्ट बसत नसला तर ल्युमिनन्सचं जे डिटेल असते की नाही तर ते सिम्पलीरित्या कमी केला तर अजून जरा एकदम खतरनाक ऑइल पेंट इफेक्ट बसेल. ओके, तर लई तुम्ही वाढवू नका, अति करू नका कारण का ते बेकार दिसलेले पण एकदम परफेक्टलीरित्या दिसेल काळ्या विषयाने. ओके,
तर ल्युमिनन्स कॉन्ट्रास्ट जरा वाढवा, त्यानंतर कलर जरा मिक्सिंग असते की नाही, तर ते जरा वाढवलं तर परफेक्टलीरित्या होऊन जाईल. त्याचबरोबर इकडं जर आला तर तुम्ही ह्यू सॅच्युरेशन आणि ल्युमिनन्स त्यातला जो तुमचा तोंडाचा जो कलर आहे तर तो जो टोन आहे की नाही तर त्यात इकडे यायचा, आणि ल्युमिनसमध्ये जरा उगाच व्हाईटनेस वाढवायचा. जसं की ऑरेंजचा मी व्हाईटनेस वाढवतो त्यामुळे आपला जो चेहरा आहे की नाही तो ग्लो म्हणजे गोरा होईल आणि ग्लो येईल त्या चेहऱ्याला. ओके, तर असं तुम्ही बघू शकता एकदम परफेक्टलीरित्या. तर मी जरा बॅग घेतो, जसं की असा होता हे तुम्ही बघू शकताय असं टाईपमध्ये, आणि त्यानंतर असा झाला. तर एकदम परफेक्टलीरित्या बदल तुम्ही बघू शकता. तर इथनं मी आणि अजून एक आता आपला जो फोटो आहे त्यावर आधीचा ॲड करून घेतो, तर ते तुम्हाला त्यातला बदल कळतील, त्यासाठी मी इथं ॲडजस्ट करतो. तर असा होता असं झाला, आता इथून बघू शकताय परफेक्टलीरित्या. हे बघा एकदम खतरनाक, एकदम खतरनाक, एकदम खतरनाक. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता शार्पिंग कसं करायचं. आता मी पहिल्यांदा सांगितलं नाही की कसं करायचं असते काय करायचं असते. तर आता मी ह्यो फोटो घेतो सिम्पलीरित्या, ह्यू ब्लर झालेला फोटो. तर पहिल्यांदा आलेले काय करायचं तर ते मी तुम्हाला सांगितलं नाही, तर ते जरा चुकून राहिलं तर जो मुद्दा जरा सेकंड पडला. पण काय विषय नाही, मी तुम्हाला सगळं क्लिअरलीरित्या समजून सांगतो. तर आलेल्या भावना आता मी सिलेक्ट करून येतं म्हणजे हे करतो. ओके, तर आता आल्या की नाही तुम्हाला जर तुमचा फोटो फुटलेला असला किंवा कुठलाही फोटो असू दे तर त्याला शार्पिंग मारा भावन. तर इथं फिल्टरमध्ये जायचं, फिल्टरमध्ये गेल्यावर इथं शार्पनचं ऑप्शन दिसेल. तर त्या शार्पनच्या ऑप्शनवर गेलो तर इथं आणि म्हणजे बारीक सारीक ऑप्शन उघडतील, तर त्यात स्मार्ट शार्पचं ऑप्शन दिसेल बघा परफेक्टलीरित्या स्मार्ट शार्प. तर ते जर ओपन केलं तर तुम्हाला परफेक्टलीरित्या तुमचा जो फोटो आहे तर तो परफेक्टलीरित्या म्हणजे ओपन होईल आणि एकदम जे काय तुम्हाला पाहिजेल आहे जसं की नॅचरली इथे तुम्हाला शार्पन येईल. तर मी सांगितल्याप्रमाणे कॅमेरामध्ये जो शार्पन आहे तर तो एवढा काय तिथं ॲडजस्ट होत नाही, जसं की तिथं आपण डायरेक्टलीरित्या म्हणजे कॅमेरामधनं ऑइल पेंट पेड मारणार असेल तर त्यामुळे तिथं अप्लाय होणार नाही. पहिल्यांदा हे करून घ्या, तर हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर इथं तुम्ही अमाऊंट तुमच्यापर्यंत ठेवा, तुम्ही जेवढं वाढवू दिला तेवढं परफेक्टलीरित्या नॅचरली इथं होऊन जाईल. जसं की हे स्मार्ट शार्प आहे, जसं की आता आपण पिक्सआर्टमध्ये जर पाहिलं तर स्मार्ट ब्लर असते, स्मार्ट ब्लर पण एकदम खतरनाक बसते. ओके, तर हे सिम्पलीरित्या इथं अप्लाय करू शकताय तुम्ही परफेक्टलीरित्या तुमच्या पद्धतीनं. ओके, तर या बारीक सारीक गोष्टी झाल्या. तर आता मी तोच फोटो घेतो आपला जो अप्लाय केला आहे तो. तर ह्यो फोटो घेतल्यावर की नाही ह्याला अजून ऑइल पेंट ते इफेक्ट मारायचा आहे, जसं की आता मी सांगतो अजून एकदा कॅमेरामध्ये जायचं. तर हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी ह्याचं प्रिसेट दिलंय ऑलरेडी, तर ते मी कसं यूज करायचं काय करायचं तर ते मी तुम्हाला फोटो सांगतोच. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून एकदा डायरेक्ट जायचं शार्पिंगच्या ह्याच्यामध्ये, तर आणि अमाऊंट वाढवायचं आणि ल्युमिनन्स वाढवायचं. ओके, तर आणि तुम्ही परफेक्टलीरित्या इथं बघू शकता एकदम परफेक्टलीरित्या ऑइल पेंट इफेक्ट बसेल. तर त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला फेस परफेक्टलीरित्या ॲडजस्ट होत नाही. तर तो कसा करायचा तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, पण ह्यावर 100% वेगळं ट्युटोरियल येईल. तर तुम्ही ब्रशमध्ये गेला तर ब्रशमध्ये मिक्सर ब्रश टूल एक ऑप्शन असेल, तर तुम्ही बी दाबला तर त्यात ब्रशचं ऑप्शन येईल, तर त्यात मिक्सर ब्रश टूल येईल. तर त्यात जर तुम्ही वर बघायला गेलं तर वेट 8 ठेवायला आहे, 8 परफेक्टलीरित्या 8, त्यानंतर लोड 75 ठेवायचा आहे, त्यानंतर मिक्स 90 ठेवायचा आहे आणि फ्लो हाय. फक्त काय बदलायचं आहे, फक्त वेट बदलायचा, बाकी काही बदलू नका. त्याचबरोबर इथं जर तुम्ही बघितला तर इथं दोन्ही ऑप्शन म्हणजे तुम्ही जर डायरेक्ट मारायला गेला तर इथं कलर येईल कुठला, तर तसं करायचं नाही. फक्त जो उजव्या साईडचा जो ब्रश आहे तर तो फक्त ऑन ठेवायचा, बाकीचा जो डाव्या साईडचा ब्रश आहे दोन इथं ब्रश असतील तर ते ऑफ ठेवायचा, बाकी इथं जे कस्टम जो कस्टम आहे तर तो कस्टम ठेवा. आणि तुम्ही इथनं परफेक्टलीरित्या असं मारू शकताय, त्यामुळे तुमचा जो चेहरा आहे तर तो प्लेन होईल परफेक्टलीरित्या. ओके, तर अशा टाईपमध्ये. तर मी तुम्हाला अजून तो म्हणजे जी परफेक्टलीरित्या हे यावर ट्युटोरियल येईल तर तेव्हा मी तुम्हाला नक्की सगळं समजून सांगतो. जसं की माझं प्रत्येक फोटो बघितला असेल तर ते मी एकदम स्मूथ करून घेतलेला असतो. ओके, पहिल्यापासून. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मी प्रेसेट दिल्यात तर ते कसं म्हणजे मारायचं, कसं ॲडजस्ट करायचं. ओके, आणि तुम्ही कसं प्रेसेट तयार करू शकता तर ते मी तुम्हाला सांगतो. तर मी आपला जो रॉ फोटो आहे तर तो पहिल्यांदा घेतो, तर ह्यो पहिल्यांदा फोटो घेतो आणि ह्यावरच मी प्रेसेट कसा तयार करायचा आणि काय तयार करायचं तर ते मी तुम्हाला सांगतो. तर फिल्टरमध्ये गेला तर इथं कॅमेराचा ऑप्शन येईल, कॅमेरा फिल्टर. तर कॅमेरा फिल्टर ओपन करायचा आहे. तर कॅमेरा फिल्टर ओपन केल्यावर आता मी सिम्पलीरित्या आपलं जे काय मागाशी केलं तर ते मी जसं की ॲटो मारतो, ॲटो मारल्यावर तुम्ही तुमच्या पद्धतीनं ॲडजस्ट झाला असेल इथं फोटो, तर त्यानंतर एक्सपोजर जरा मी वाढवतो. तर एक्सपोजर वाढवल्यामुळं जरा वगैरे लाईटनेस येईल, आणि त्यानंतर ब्लॅक्स मी जरा वाढवतो, ब्लॅक वाढवल्यावर जरा शॅडो जरा वाढवतो परफेक्टलीरित्या. जास्त तुम्ही व्हाईटनेस करा आणि एकदम फेड येऊ दे तोपर्यंत तुम्ही करा, त्यानंतर एकदम जर क्लॅरिटी वाढवलं की नाही एकदम परफेक्टलीरित्या तिथं ॲडजस्ट होते. त्यानंतर तुम्ही टेक्स्चर जरा वाढवा, टेक्स्चर तुमच्या पद्धतीनं वाढवा, मी म्हणतोय म्हणून वाढवू नका जास्त, डीक वाढवायचं नाही. त्याचबरोबर इथे जे हायलाईट्सचे नाही तर ते ॲडजस्ट करू शकता तुम्ही तुमच्या पद्धतीनं, जसं की तोंडावरचं जे आणि बाकी बारीक सारीक जसं की अमाऊंट शार्पन येणे ल्युमिनन्स तुम्ही मागाशी ॲडजस्ट केल्याप्रमाणे तर ॲडजस्ट करा. त्यानंतर इथं तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं की मी ल्युमिन्समध्ये जे काय विषय आहे जसं की ऑरेंजचा फेस टोन असतो तर तो इथं जर वाढवल्यामुळं जे गोरा होते चेहरा, आणि सॅच्युरेशन जरा वगैरे कमी करायचा प्रयत्न करा. ओके,
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जेवढं सेटिंग आहे तर हिचं प्रिसेट कसं तयार करायचं आणि कसं काय विषय असते, तर हे सेव्ह सेटिंग म्हणून ऑप्शन असते. तर हे जर सेव्ह केला तुम्ही तर आता इथे तुम्ही बघू शकताय आपलं डिक्टो संपूर्ण आपलं जे लाईटरूममध्ये लाईटरूमगतच आहे सगळं डिक्टो. ओके, तर इथे सेव्ह करायचं, तर मी हे सेव्ह केलं इथं ऑलरेडी. आता मी ऑइल पेंट इफेक्ट सेव्ह करतो इथं, तर मी ह्यो देणार नाही आहे तुम्हाला. ह्यो म्हणजे जे मी सेट सेव्ह करावं की नाही, तर ह्यो देणार नाही मी तुम्हाला. प्रोफेशनलरित्या परफेक्टली ऑइल पेंट इफेक्ट बसणार मी इफेक्ट देणार आहे. तर त्यासाठी म्हटलं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तर ती डाउनलोड करा सिम्पलीरित्या. तर मी तो ऑइल पेंट इफेक्ट असं ॲडजस्ट केलं, तर इथं तुम्ही बघू शकताय मी हे सेव्ह केलं. ओके, तर आता मी इथं अजून एकदा बघतो सेव्ह झाले की नाही. तर इथं लोड सेटिंग करायचं असते, जेव्हा तुम्ही करणार असताय, जेव्हा आता तुम्हाला प्रिसेट म्हणजे घ्यायचं आहे तो कॅमेरामध्ये ऑलरेडी तुमच्याकडे प्रिसेट माझा डाउनलोड केला असला, तर ते कसं करायचं, तर मी पहिल्यांदा सिम्पलीरित्या कॅन्सल करतो. ओके, तर कॅन्सल केला, अजून एकदा मी कॅमेरामध्ये जातो, तर मी तुमचा फोटो ॲड केला आहे असं समजून मी करावलं ना सगळं. तर मी आता हे ॲडजस्ट केला, तर आता मी हे झूम करून दाखवतो. तर माझा म्हणजे जो माझा शो आहे की नाही, जसं की म्हणजे आपला इफेक्ट मी दिलेला जसं की प्रीसेट, तर तो काय करायचा, इथं थ्री डॉट्स दिसतील वर बेसिकच्या कडेला बघायचं, तर इथं लोड सेटिंग येईल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला म्हणजे प्रश्न पडला असेल की ह्यातलं कुठलं म्हणजे अप्लाय होतील, तर भाऊ जेवढं मी एडिटिंग केलं तर तेवढं सगळं तुमच्या कॅमेरामध्ये अप्लाय 100% होणार आहे. ओके, तर इथं लोड सेटिंग करतो मी, तर लोड सेटिंग केल्यावर इथं तुम्हाला परफेक्टली डाउनलोड्समध्ये दिसेल तुम्हाला म्हणजे तुमचा. ओके, तर डाउनलोड्समध्ये दिसेल ते तुम्ही तिथं अप्लाय करू शकता. तर माझा क्विक ॲक्सेसमध्ये इथं, तर इथं फक्त तो इफेक्ट आता मी एक्स्ट्रॅक्ट करा तुम्ही पासवर्ड घेऊन, तर ते फक्त इफेक्ट इथं तुम्ही दोनदा क्लिक केला ओपन केला की नाही फक्त, तर इथं परफेक्टलीरित्या ॲडजस्ट होईल. इथं तुम्ही बघू शकता एकदम खतरनाकरित्या परफेक्टलीरित्या ॲडजस्ट होईल. आणि तुम्हाला मी कसं तयार करायचं हे पण सांगितलं आणि कसं लोड करायचं म्हणजे कसं मारायचा प्रिसेट हे पण सांगितलं. तर आजच्या ट्युटोरियलचं खासियत म्हणजे मी काय केलं प्रिसेट दिलं तुम्हाला तयार, त्याचबरोबर मी शार्पिंग कसं करायचं, परत म्हणजे फेस स्मूथ कसा करायचा संपूर्ण डिटेल्समध्ये सांगितलं. तर तीन चार गोष्टी मी आजच्या ट्युटोरियलमध्ये क्लिअर केल्या. म्हणजे हे ट्युटोरियल जास्त करून खास करून आपल्या म्हणजे एकदम बेसिक फोटोशॉपचं जे काय विषय असतो ना, तर त्या टाईपमध्ये तुम्हाला क्लिअर झाले असतील. तर जर बघायला तर मी दोन ट्युटोरियल टाकल्यात फोटोशॉपवर, तर बेसिक जसं की मूव टूल परत सिलेक्शन टूल, त्याचबरोबर हे पण आता त्या टाईममध्येच घेता येईल. जसं की कॅमेरा मी संपूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलं, बाकी त्यावर अजून ढीक काय काय ऑप्शन असतात जसं की कॅमेरामध्ये जसं की हायलाईट्स ॲडजस्टमेंट संपूर्ण कलर ग्रेडिंग देतील, तर काढू विषय नाही. त्यावर पण आपण 100% ट्युटोरियल बनवू. ऑलरेडी आपला 18-20 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे, तर नक्कीच एडिटिंगमध्ये हे कमी होते का नाही मला माहीत नाही, पण 100% मी ॲडजस्ट करतो तुमच्यासाठी. नक्कीच तुम्हाला काहीतरी ह्या ट्युटोरियलमधनं या व्हिडिओमधनं काहीतरी नवीन शिकाय भेटला असेल तर नक्की या ट्युटोरियलला लाईक करा, जास्तीत जास्त करून शेअर करा, आणि जास्तीत जास्त करून मोबाईलने म्हणजे मोबाईल एडिटर आहेत तर त्यांनी पण हे ट्युटोरियल बघत जावा, कारण का तुम्हाला पण ह्या गोष्टीतनं काहीतरी तुम्ही मोबाईलमध्ये करू शकताय किंवा अन्यथा तुम्हाला म्हणजे फ्युचरमध्ये PC पण येऊ शकते घरात. तर अशा बारीक सारीक गोष्टी आहेत, तर त्या नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील. तर नक्कीच आज काहीतरी शिकण्यासारखं भेटलंय, आज काहीतरी शिकण्यास म्हणजे शिकण्यासारखं मी शिकवलंय असं मला म्हणजे मला तर कॉन्फिडन्स आहे. तर जे कोण नवीन असेल तर तिने पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, बाकी भेटा लवकरच एकदम खतरनाक विषय हार्ड व्हिडिओमध्ये. तर बाय, काळजी घ्या, टेक केअर.